हाय फ्रेंड्स, आज आपण खूप छान अशी सोयाबीनची सोया चंक्सची रेसिपी पाहिजे आहे. अतिशय कमी सामानामध्ये, कमी तेलामध्ये आणि खूप मंचुरियनसारखीच अशी ही भाजी होते. आणि ही ब्रेकफास्ट रेसिपी आहे. खूप छान होते, खायला यमी असं, नाश्त्यासाठी पण छान आहे. सोया चंक्स घेतलेले आहेत आपण. हे ह्याच्यात भिजवून घ्यायचे, चांगले भिजवू द्यायचे. हे 15 मिनटं भिजत ठेवायचे. 10 मिनटं ठेवले तरी चालते, पण चांगले पूर्ण भिजले पाहिजे. भिजले की हे काढून घ्यायचे. आणि आता त्याच्यासाठी आपण हे भिजत आहेत, 15 मिनटं भिजवायचे आहेत. त्यासाठी आपण 3 चमचे मैदा घेतलेला आहे. आता 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपण रेड चिली पावडर, हळद, टर्मरिक पावडर, डार्क सोया सॉस, ग्रीन चिली सॉस, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस, आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण थोडंसं कमी जास्त टाकू शकतो. मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचं एक बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी चांगलं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही. थोडं थोडं पाणी ओतून हे असं चांगलं याचं मिश्रण बनवायचं आहे. आता हे 15 मिनटं झालेली आहेत. हे आपण पाण्यातून काढून घ्यायचे आहे सोया चंक्स, आणि परत एकदा चांगल्या पाण्यानं धुवायचे आहे. 2 वेळेस चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणखी एकदा पाण्याने हे धुवून घ्यायचे आहेत. पाण्यानं अजून एकदा आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशी झाली पाहिजे. हे 15 मिनटं ठेवले की असे होतात. हे पहा, खूप छान. आपण कोबी मंचुरियनचा हा पर्यायच आहे. हे पहा, आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते थोडंसं पातळ बनवून, किंवा तुम्हाला घट्ट ठेवायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा पातळ केलं ना सगळ्याला व्यवस्थित लागेल ते. त्याच्यामुळे पातळच बनवून त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता हे परत चांगलं एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला. सगळ्या बॉलला व्यवस्थित चंक्सला हे सगळं मिश्रण लागलं पाहिजे. चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. थोडंसंच तेल, अगदी कमी तेल लागतं याला. आपल्याला वाटतं की ह्याला खूप तेल लागेल, पण तसं नाही. थोड्या तेलामध्ये होतं आहे. एवढं तेल ओतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे चंक्स आपण तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ ठेवा तुम्ही वाटल्यास, 5 मिनटं, किंवा लगे केलं तरी पण चालते. त्याच्यामध्ये तेल चांगलं तापू द्यायचं आहे. हे पहा, तापलेलं आहे. थोडं 1-2 मिनटं तेल तापू द्यायचं आहे मोठ्या गॅसवर. लहान गॅस करायचा आहे आता. आणि लहान गॅस करून मग हे चंक्स आपण त्याच्यामध्ये भिजलेले टाकायचे आहेत. चांगले कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. गॅस आता टाकल्यानंतर गॅस मोठा केलेला आहे. छान तळून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त झालेले आहेत. क्रंची, क्रिस्पी दिसत आहेत. आणि याला तेल पण अतिशय कमी लागतं. हे पहा, आपण किती तेल ओतलेलं होतं. त्यातलं पण तेल आपल्याला आहे तसंच आहे. चांगले तळून झालेले आहेत. कडक होतात एकदम. हे आपले तळून झालेले आहेत. लहान गॅस करायचा आहे. झाले, आपले तळून झालेले आहेत. हे याप्रमाणे आपण सगळे चंक्स आपण तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे एकदम कडक झालेले आहेत. आतमध्ये पण चांगले भिजलेले असल्यामुळे काय याला विशेष असं लागत नाही. आता हे आणखीन आपण दुसरे सोया चंक्स करून घेतलेले आहेत. आता हे तेल आपण तेल ओतलेलं त्यातलं आपण काढून घेऊ. थोडंसं, एवढं तेल लागत नाही. आपण तेल किती ओतलं होतं, त्यातलं किती राहिलेलं आहे तुम्हाला अंदाज येईल तेलाचा. आणि खूप कमी तेल लागतं. आता एवढं आपण ह्याच्या सॉस बनवायचा आहे, आपण ग्रेव्ही बनवायची आहे. ह्याच्यासाठी असं पण खाल्लं चालते, पण एकदम आपल्याला मंचुरियन टाईप आपली हे रेसिपी बनेल. आता हे जे आपण तळून राहिलेलं होतं चंक्सचं जे मिश्रण बॅटर होतं, त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्याची आपण ग्रेव्ही बनवायची. आता एक कांदा टाकलेला आहे आपण तेलामध्ये, त्याच तेलामध्ये बनवायला चालू आहे हे. तर परत तेच आपण साहित्य सगळं टाकायचं आहे. ग्रीन चिली सॉस, डार्क सोया सॉस, टोमॅटो सॉस, केचप, हे आपण साहित्य टाकायचं आहे चटपटीत बनवण्यासाठी.
रेसिपी आपली चटपटीत झाली पाहिजे. आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण काही टाकलेलं नाही, तुम्ही टाकू शकता आवडत असेल. त्याच्यामध्ये आपण लाल चटणी टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हे पाटीमध्ये जे आपलं राहिलेलं होतं ते, आणि तो एखाद्याचं शिल्लक राहत नाही, काहीच शिल्लक नाही राहिलं तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ घ्यायचं 1 चमचा आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर माझं शिल्लक राहिलेलं होतं त्याच्यामध्ये मी पाणी मिक्स करून ते टाकलेलं आहे. आता आपल्याला लागत असेल मीठ टाका. आपण ह्याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लागत असेल मीठ टाका, किंवा नाही टाकलं चालते. चवीनुसार मीठ टाका. आणि हे सोया चंक्स सगळे तळलेले त्याच्यामध्ये टाकून हलवायचं आहे. चांगलं मिसळून घ्यायचं आहे. ते मस्त आणि चटपटीत एकदम छान वास येत आहे. आपलं जसं कोबी मंचुरियन असतं त्याच पद्धतीने हे एक वेगळ्या पद्धतीचं आणि झटपट होणारं हे सोया चंक्स रेसिपी आहे. तुम्हाला नक्की आवडेल. ही खूप छान आणि चांगली लागते. ही बघा किती छान दिसत आहे. आपलं जसं मंचुरियन असतं चायनीजचं तसंच हे पण त्याला एक सबस्टिट्यूट आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीची ही रेसिपी तुम्ही नक्की पहा, याची टेस्ट पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य सांगा. आता हे आपण सर्व करायचे. पहा किती मस्त कलर आलेला आहे याला, पहा. आणि खायला तर अतिशय एकदम चटपटीत छान लागते. ही गरमागरम आपली याची टेस्टच काही वेगळी असते. आणि गरम ही रेसिपी खूप छान लागते. थोडा वेळ ठेवून खाल्ली की चांगली नाही लागणार. ही मस्त अशीच तुम्ही खाई. एकदम मस्त झालेली आहे, खूप छान दिसत आहे. पण आता संध्याकाळच्या वेळेला मी हे शूटिंग केलं होतं त्याच्यामुळं असं दिसत आहे. खूप छान दिसते. आणि हे पहा मस्त झालेली आहे एकदम. आणि रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा अनेक चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी. धन्यवाद.